नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण राणे मासे तळणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। आपण हे राणे मासे व्यवस्थित साफ करून घेणार आहोत। मासे तळण्यासाठी आपल्याला लागणार आहे साफ केलेले राणे मासे, एक मोठा चमचा तांदळाचे पीठ, एक मोठा चमचा रवा, 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक चमचा लाल तिखट, एक चमचा आगळ, एक लहान चमचा हळद आणि चवीनुसार मीठ। सर्वात आधी आपण मीठ, हळद आणि आगळ घालून मॅरिनेट करून घेऊ। लाल तिखट हे सर्व मच्छीला व्यवस्थित चोळून लावायचे आहे। मासे या मसाल्यांमध्ये 10 ते 15 मिनिटे मुरत ठेवून मग आपण तळणार आहोत। आता तांदळाचे पीठ आणि रवा एकत्र मिक्स करून आपण मच्छीला दोन्ही बाजूंनी लावून घेणार आहोत। आता आपण गॅसवर पॅनमध्ये तेल गरम करून घेऊ। तेल गरम झाल्यावर यामध्ये एक एक करून मासे सोडणार आहोत। यामध्ये ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालू आणि झाकण ठेवू। मासे परतून दुसरी बाजू पण तळून घेऊ। पुन्हा झाकण ठेवू। मासे व्यवस्थित तळले गेले आहेत। आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आपली मासे रेडी आहेत। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।